Good morning, student. Last time we have studied the concept of enthalpy. What is meant by enthalpy and explain its mathematical expression. Now, enthalpy म्हणजे काय तर बघा आपण फॉर्म्युल्यावरनंच डेफिनेशन सांगितली होती की H इक्वल टू यू प्लस पी व्ही. एच म्हणजेच एन्थाल्पी, यू मीन्स इंटरनल एनर्जी अँड पी व्ही वर्क, म्हणजे द सम ऑफ द इंटरनल एनर्जी अँड पी व्ही वर्क इज कॉल्ड ॲज एन्थाल्पी. आता आपला पुढचा टॉपिक जो आहे रिलेशनशिप बिटवीन द डेल्टा एच अँड डेल्टा यू फॉर केमिकल रिॲक्शन. रिलेशनशिप बिटवीन डेल्टा एच म्हणजेच काय चेंज इन एन्थाल्पी अँड डेल्टा यू म्हणजेच काय चेंज इन इंटरनल एनर्जी. हे जे सिम्बॉल आहेत किंवा आता जे रिलेशनमध्ये आपले फॉर्म्युले येणार हे खूप इम्पॉर्टंट आहे. आपण जेव्हा न्यूमेरिकल्स एक्झाम्पल सॉल्व करणार आहोत तेव्हा हे फॉर्म्युले आणि हे जे सिम्बॉल आहे डेल्टा एच डेल्टा यू म्हणजे काय हे माहिती असणं खूप गरजेचं आहे. तेव्हा आपल्याला खूप उपयोगी होतील ते. तर आता रिलेशन बघायचं आहे आपल्याला डेल्टा एच आणि चेंज इन एन्थाल्पी अँड चेंज इन इंटरनल एनर्जीचा. आता बघा ॲट अ कॉन्स्टंट प्रेशर डेल्टा एच अँड डेल्टा यू आर रिलेटेड ॲज ॲट अ कॉन्स्टंट प्रेशर डेल्टा एच इक्वल टू डेल्टा यू प्लस पी डेल्टा व्ही. आता देअर आर द टू टर्म्स, टू कंडिशन आहे. आता फर्स्ट कंडिशन बघा, फॉर अ रिॲक्शन इन्व्हॉल्विंग सॉलिड अँड लिक्विड. फॉर अ रिॲक्शन इन्व्हॉल्विंग सॉलिड अँड लिक्विड. सॉलिड आणि लिक्विड जर असेल रिॲक्शन आपण जर घेतली आता बिटम तर युजली व्हेरी इज लिक्विड डेल्टा व्ही इज युजली व्हेरी स्मॉल. डेल्टा व्ही काय आहे, डेल्टा व्ही इज व्हेरी स्मॉल, वी कॅन निग्लेक्टिंग. खूप स्मॉल असल्यामुळे तो काय झाला निग्लेक्ट केला म्हणून पी डेल्टा व्ही काय आला मग झिरो. मग डेल्टा एच इक्वल टू डेल्टा यू, कारण पी डेल्टा व्ही झिरो आहे म्हणून काय आलं मग डेल्टा एच इक्वल टू डेल्टा यू. आता सेकंड कंडिशन बघा कशी आहे, फॉर अ रिॲक्शन इन्व्हॉल्विंग गॅसेस. जेव्हा गॅसेस इन्व्हॉल्व असेल रिॲक्शनमध्ये इन्व्हॉल्विंग गॅसेस डेल्टा व्ही कॅनॉट बी निग्लेक्टेड. म्हणजे डेल्टा व्ही स्मॉल असणार आहे का तिथे नाही, स्मॉल नसणार आहे म्हणून तिथं तो निग्लेक्ट नाही होणार, बरोबर आहे की नाही. मग डेल्टा एच कसं येईल मग तिथं रिॲक्शन कशी येईल मग डेल्टा एच इक्वल टू डेल्टा यू प्लस पी डेल्टा व्ही. आता डेल्टा एच इज इक्वल टू डेल्टा एच प्लस पी डेल्टा व्ही म्हणजेच काय मग आता इथं पी व्ही टू मायनस व्ही वन, बरोबर आहे की नाही. डेल्टा यू प्लस पी व्ही टू मायनस डी व्ही म्हणजेच काय आपण मगेच बघितलेलं आहे ते चेंज इन व्हॉल्यूम ज्याला आपण म्हणतो. व्ही टू मायनस व्ही वन म्हणजेच डेल्टा व्ही. व्ही टू हा फायनल स्टेट व्हॉल्यूम ऑफ फायनल स्टेट अँड व्ही वन इज द इनिशियल व्हॉल्यूम ऑफ द गॅसेस रिॲक्टर. देन डेल्टा एच इज इक्वल टू मग काय येईल डेल्टा एच इक्वल टू डेल्टा यू प्लस पी व्ही टू मायनस पी व्ही वन. वेअर व्ही वन मी आताच सांगितलं व्ही वन इज द व्हॉल्यूम ऑफ गॅस फेज रिॲक्टन, व्ही टू इज द व्हॉल्यूम ऑफ गॅसेस प्रॉडक्ट. देन आता बघा अकॉर्डिंग टू द आयडियल गॅस इक्वेशन. आपण आता अकॉर्डिंग टू आयडियल गॅस इक्वेशन कन्सिडर करूया. अकॉर्डिंग टू आयडियल गॅस इक्वेशन जर केलं आपल्याला माहितीच आहे पी व्ही इज इक्वल टू एन आर टी. आयडियल गॅस इक्वेशन आपण शिकलेलोच 11th स्टँडर्डला. एन म्हणजे काय माहितीच आहे आपल्याला, एन म्हणजे नंबर ऑफ मोल्स, आर म्हणजे रेट कॉन्स्टंट, टी म्हणजे टेम्परेचर. तर बघा आता एन वन मोल्स ऑफ गॅसेस रिॲक्टन प्रोड्युसेस एन टू मोल्स ऑफ गॅसेस प्रॉडक्ट. मग आयडियल गॅस इक्वेशन कशी लिहिणार मग पी व्ही इज इक्वल टू एन आर टी ना, मग पी व्ही वन इक्वल टू एन वन आर टी, बरोबर आहे की नाही. अँड पी व्ही टू इक्वल टू काय येईल मग एन टू आर टी. आलं लक्षात. पी व्ही वन म्हणजेच काय एन वन आर टी अँड पी व्ही टू इज इक्वल टू एन टू आर टी. आता पुढे बघा आता सबस्टिट्यूशन द इक्वेशन. आता आपल्याला काय करायचं आहे इक्वेशन सबस्टिट्यूट करायचं. आपण जे पहिलं इक्वेशन बघितलं आहे कोणतं डेल्टा एच इज इक्वल टू डेल्टा व्ही प्लस पी डेल्टा यू प्लस पी व्ही टू मायनस पी व्ही वन होतं ना तिथं. आता आपली पी व्ही वनची किंमत काय मग एन वन आर टी आणि पी व्ही टू म्हणजेच काय आपलं एन टू आर टी आहे की नाही. आपण ते त्याच्यात पुट करायचे व्हॅल्यूज फक्त म्हणजे डेल्टा यू इज प्लस डेल्टा एच इक्वल टू डेल्टा यू प्लस पी व्ही वनच्या ऐवजी तुम्ही पी व्ही टूच्या ऐवजी तुम्ही काय टाकणार मग आता एन टू आर टी मायनस एन वन आर टी. मग आता डेल्टा यू प्लस एन टू मायनस आर टी कॉमन काढून घ्यायचा ना. आता आपण आर टी दोघे याच्यातमध्ये आर टी मग कॉमन काढून घेऊ म्हणजेच एन टू मायनस एन वन ब्रॅकेट आर टी. मग डेल्टा यू प्लस एन टू मायनस एन वन म्हणजेच काय येणार आहे मग आता इथं डेल्टा एन डेल्टा एन जी इज अ डिफरन्स बिटवीन द आर टी. इव्हेअर डेल्टा एन जी म्हणजेच काय की डिफरन्स बिटवीन द नंबर ऑफ मोल्स ऑफ प्रॉडक्ट अँड दोज ऑफ द रिॲक्टंट. आणि हेच आपलं काय मग आलं लक्षात. म्हणजेच डेल्टा एच इक्वल टू
डेल्टा यू प्लस डेल्टा एन जी आर टी. हे आपलं रिलेशन आहे कशामधलं, डेल्टा एच आणि डेल्टा यूमधला. आता हा जो फॉर्म्युला तो खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला जेव्हा न्यूमेरिकल सॉल्व करायचे राहतील तेव्हा हे फॉर्म्युलेज तिथं यूज होतील. आणि लक्षात. आता पुढचा टॉपिक आहे आपला वर्क डन इन अ केमिकल रिॲक्शन. नेक्स्ट टॉपिक आहे आता वर्क डन इन अ केमिकल रिॲक्शन. वर्क डन बाय अ सिस्टीम ॲट अ कॉन्स्टंट टेम्परेचर अँड प्रेशर इज गिव्हन बाय. आता एखादं वर्क डन एखाद्या सिस्टीमवर जर आपल्याला वर्क डन करायचं असेल आता केव्हा, जेव्हा ॲट अ कॉन्स्टंट टेम्परेचर अँड प्रेशर. मग काय येईल, मग डब्ल्यू इज इक्वल टू पी एक्सटर्नल डेल्टा व्ही. पी एक्सटर्नल डेल्टा व्ही. पी एक्सटर्नल म्हणजे ॲटमॉस्फेरिक एक्सटर्नल ॲटमॉस्फेरिक प्रेशर ज्याला आपण म्हणतो. सपोज ॲज्युमिंग पी एक्सटर्नल इक्वल टू पी. मग डब्ल्यू इज इक्वल टू काय येईल, मायनस पी डेल्टा व्ही. मायनस पी डेल्टा व्ही इक्वल टू मायनस पी डेल्टा व्ही. म्हणजेच आता पुन्हा सांगते, डेल्टा व्ही म्हणजेच काय, आता व्ही टू मायनस व्ही वन. मग मायनस पी व्ही टू मायनस प्लस मायनस मायनस काय होईल, प्लस होईल की नाही. बाहेर पण मायनस साईन आहे, मध्ये पण मायनस साईन आहे, पण मायनस मायनस प्लस होऊन जाईल. मग तिथं काय होईल, प्लस पी व्ही वन. आता पुन्हा तेच आहे बघा. आता पुन्हा आपण अकॉर्डिंग टू आयडियल गॅस इक्वेशन पी व्ही वन इज इक्वल टू एन वन आर टी अँड पी व्ही टू इज इक्वल टू एन टू आर टी. पुन्हा आता ते किमती त्याच्यात टाकायच्या. मग डब्ल्यू इज इक्वल टू मायनस पी व्ही टूच्या ऐवजी काय टाकणार तुम्ही, एन टू आर टी प्लस एन वन आर टी. पुन्हा आपण इथं तेच केलेलं आहे, मायनस एन टू एन वन कॉमन आर टी कॉमन काढून घेतलेला आहे. मग इथं काय, मायनस डेल्टा एन आर टी. दाबो मागच्या सेम मागे जे घेतलं तसंच आहे इथं पण. म्हणजे हे जे आहे दाबाव इक्वेशन काय इंडिकेट्स करते की द वर्क डन बाय द सिस्टीम इन अ केमिकल रिॲक्शन. आता द साईन ऑफ डब्ल्यू डिपेंड्स ऑन द डी व्ही. आता साईन ऑफ डब्ल्यू कसं डिफेंड्स, डी व्हीवर कशा 3 केसेस आहेत त्याच्या. फर्स्ट वन इज इफ जर एन टू इज ग्रेटर दॅन एन वन. जर एन टू हा एन वनपेक्षा मोठा असेल तर डेल्टा एन जी जो आहे, डेल्टा एन इज अ पॉझिटिव्ह अँड डब्ल्यू इज झिरो. डब्ल्यू इज ग्रेटर लेस दॅन झिरो. देन और वर्क इज डन बाय द सिस्टीम. सेकंड कंडिशन काय बघा, एन वन इज ग्रेटर दॅन डेल्टा एन टू सॉरी एन वन इज ग्रेटर दॅन एन टू. मग तो काय राहणार आहे, निगेटिव्ह. वर्क डन ऑन द सिस्टीम. आणि लास्ट जी कंडिशन आहे, इक्वलचे साईन असणार आहे. इफ एन वन इक्वल टू एन टू, म्हणजे दोघंही सारखे असतील जेव्हा एन वन आणि एन टू. डब्ल्यू इज इक्वल टू काय येईल मग तेव्हा आपल्या सॉरी डेल्टा एन जी काय येणार, मग तिथं झिरो येईल आणि डब्ल्यू काय येईल मग झिरो. म्हणजेच काय होईल मग तिथं, नो पी व्ही वर्क इज डन वेन नंबर ऑफ मोल्स ऑफ रिॲक्टन अँड प्रॉडक्ट्स आर इक्वल असल्यामुळे कोणतंही वर्क तिथं डन होणार नाही. आलं लक्षात. महत्त्वाचा टॉपिक आहे आपण. आता आपला पुढचा जो नेक्स्ट टॉपिक आहे, आलं लक्षात सगळ्यांना, अतिशय सोपा टॉपिक आहे आपला. नंतर नेक्स्ट टॉपिक आहे आपला एन्थाल्पीज ऑफ फिजिकल ट्रान्सफॉर्मेशन. आता एन्थाल्पीज ऑफ फिजिकल ट्रान्सफॉर्मेशनमध्ये बघा, आपण एन्थाल्पी म्हणजे काय हे आत्ताच मगाशी बघितलेलंच आहे. तरी पण एक त्याच्यामध्ये पुन्हा त्याचे फिजिकल ट्रान्सफॉर्मेशन आहेत. त्याचे बघा, फर्स्ट वन इज एन्थाल्पी ऑफ फेज ट्रान्झिशनचे, म्हणजेच एन्थाल्पी ऑफ फेज ट्रान्झिशन म्हणजेच फिजिकल ट्रान्सफॉर्मेशन आपण जे असं म्हणू शकतो. त्याच्यामध्ये फर्स्ट आहे आपलं एन्थाल्पी ऑफ फ्युजन, सेकंड एन्थाल्पी ऑफ वेपरायझेशन, एन्थाल्पी ऑफ सब्लिमेशन, एन्थाल्पी ऑफ आयोनायझेशन, एन्थाल्पी ऑफ सोल्युशन आणि लास्ट वन इज एन्थाल्पी ऑफ एवढंच एन्थाल्पी ऑफ सोल्युशनपर्यंत आहे आपलं. केमिकल रिॲक्शन म्हणून पण एक आहे, तो नेक्स्ट टॉपिक आहे आपला. पण एवढे टॉपिक्स एवढे आहे त्याच्यात, आयोनायझेशन, वेपरायझेशन, सोल्युशन, एन्थाल्पी ऑफ सब्लिमेशन, हे जे टॉपिक आहेत ते महत्त्वाचे आहेत. तर बघा, फर्स्ट जो आहे आपला आता एन्थाल्पी ऑफ फ्युजन. आता ते इन शॉर्टमध्ये मी तुम्हाला सांगते. एन्थाल्पी समजा आपण आता एन्थाल्पी म्हणजे काय याची डेफिनेशन बघितलेलीच आहे, बरोबर आहे की नाही. आता एनी प्रोसेस इन कोणतीही प्रोसेस जर असेल, इन एनी वर्क डन एनी प्रोसेस इन एनी ओपन कंटेनरमध्ये जर आपण एखादी प्रोसेस केली समजा, इन एनी प्रोसेस इन ओपन कंटेनर, जो काही चेंज होईल त्याच्यामध्ये तो कशामुळे होत असतो, एक तर हीट ॲड केल्यामुळे होत असतो किंवा वर्क डन जेव्हा त्याच्यावर वर्क डन होईल तेव्हा तो बदल होत असतो, हो की नाही, चेंज होत असतो. मग हीट जेव्हा ॲडेड करतो आपण कॉन्स्टंट प्रेशरला, जेव्हा हीट त्याच्यात ॲडेड होते ॲट अ कॉन्स्टंट प्रेशर इज कॉल्ड ॲज एन्थाल्पी असं आपण त्याला म्हणतो. लक्षात. आता बघा, फर्स्ट वन आहे आपलं एन्थाल्पी ऑफ फ्युजन.
आता एन्थाल्पी ऑफ फ्युजनमध्ये काय होणार आहे, सॉलिड टू लिक्विड, म्हणजे त्याची डेफिनेशन कशी तयार होतील बघा. एन्थाल्पी चेंज दॅट व्हेन 1 मोल ऑफ अ सॉलिड इज कन्व्हर्ट इन टू लिक्विड विदाउट चेंजिंग इन टेम्परेचर ॲट अ कॉन्स्टंट प्रेशर इज कॉल्ड ॲज एन्थाल्पी ऑफ फ्युजन. म्हणजे बघा, जेव्हा एखादा 1 मोल ऑफ सबस्टन्स कोणताही असेल, पण किती पाहिजे तो 1 मोल सॉलिड असेल, त्याचं कन्व्हर्जन आपल्याला कशामध्ये करायचं आहे, लिक्विडमध्ये करायचं आहे, कन्व्हर्ट इन टू लिक्विड विदाऊट, पण कंडिशन काय बघा, विदाऊट चेंज इन टेम्परेचर, विदाऊट टेम्परेचर चेंज न होता, विदाऊट चेंज इन टेम्परेचर ॲट अ कॉन्स्टंट प्रेशर इज कॉल्ड ॲज एन्थाल्पी ऑफ फ्युजन. फॉर एक्झाम्पल आपण आता H2O दिलेलंच आहे बघा, H2O इन सॉलिड, देन H2O इज कन्वर्ट इन टू लिक्विड. डेल्टा एच फ्युजन काय मग तिथं 6.01 प्लस 6.01 प्लस 6.01 किलोजूल पर मोल ॲट अ 0 डिग्री सेल्सिअस, बरोबर आहे की नाही. म्हणजे 1 मोल ऑफ सॉलिड कन्व्हर्ट कशामध्ये करायचं आहे, आपल्याला लिक्विडमध्ये कन्व्हर्ट करायचा आहे की नाही, तो इंटू व्हेपर लिक्विडमध्ये कन्व्हर्ट करायचा आहे. लिक्विडमध्ये त्याचं काय मग प्लस 6.01 आहे, म्हणजे ही कोणती रिॲक्शन आहे मग, +6 म्हणजेच एंडोथर्मिक रिॲक्शन आहे की नाही. ही एंडोथर्मिक रिॲक्शन म्हणजेच हीट काय होणार आहे तिथं, ॲब्झॉर्ब होणार आहे, बरोबर आहे की नाही. हीट तिथं काय होईल मग, ॲब्झॉर्ब होणार आहे, म्हणून ती कोणती रिॲक्शन आहे मग, एंडोथर्मिक रिॲक्शन. जर आता सेकंड केसमध्ये बघा, आता 1 मोल ऑफ सॉलिड आईस मेल्ट ॲट 0 डिग्री सेल्सिअस, समजा लिक्विड आहे आता, म्हणजेच तिथं फ्रीजिंग, बरोबर आहे की नाही. लिक्विडचं सॉलिडमध्ये कन्व्हर्ट करायचं आहे आपल्याला, म्हणजे फ्रीज करायचं आहे की नाही. आपण जर एखादं लिक्विड पाण्याचं पाणी ठेवून दिलं फ्रीजमध्ये फ्रीजिंग करण्यासाठी, तर त्याचं कशामध्ये कन्वर्ट होऊन जाईल, तो बर्फ तयार होऊन जातो की नाही, आईस तयार होतो, म्हणजे त्याचं सॉलिडमध्ये कन्वर्जन होतं की नाही. मग आता इथं जे आहे ते फ्रीजिंग झालं समजा, म्हणजे ती जी रिॲक्शन आहे आपण रिव्हर्स केली. अगोदर काय केलं होतं आपण, सॉलिडचं लिक्विडमध्ये करत होतो, आता लिक्विडचं सॉलिडमध्ये कन्वर्जन करतो आहे. मग इथे हीट द सेम अमाऊंट ऑफ हीट इज ॲब्सॉर्ब बाय आईस ड्युरिंग मेल्टिंग, रिव्हर्स ऑफ फ्युजन फ्रीजिंग ऑफ सॉलिड. मग इथे काय होणार आहे मग, फ्रीज होणार आहे वॉटर. मग त्याचं काय होणार आहे, -6 डेल्टा एच इज इक्वल टू काय होणार आहे, -6.01 किलो मोल ॲट 0 डिग्री सेल्सिअस, बरोबर आहे की नाही. एक्झोथर्मिक रिॲक्शन, इथं एक्झोथर्मिक रिॲक्शन होईल. आता पुढचा जो टॉपिक आहे आपला बघा, एन्थाल्पी ऑफ वेपोरायझेशन. आलं लक्षात तुम्हाला, फ्युजन म्हणजे काय लक्षात आलंच असेल. आता नेक्स्ट टॉपिक आहे आपला एन्थाल्पी ऑफ वेपोरायझेशन. आता वेपोरायझेशनमध्ये काय आहे बघा, की 1 मोल ऑफ अ सबस्टन्स कन्व्हर्ट लिक्विड इंटू वेपर स्टेट, बरोबर आहे की नाही, लिक्विड इंटू वेपर स्टेट without changing its temperature at a constant pressure. 1 mole of liquid without changing its temperature at a constant pressure. आता बघा, इथं पण फॉर एक्झाम्पल दिलेलेच आहे आपल्याला, H2O लिक्विड, देन H2O गॅस. लिक्विडचं कन्वर्जन कशात केलं आपण, गॅसमध्ये कन्वर्जन केलेलं आहे. तेव्हा डेल्टा एच वेपरायझेशन काय होतं, +40 किलोजूल पर मोल ॲट 100 डिग्री सेल्सिअस. आता इथं बघा, when 1 mole of water is vaporized at 1 atmosphere, the enthalpy changes 40 kilojoule and 40 kilojoule, फक्त तिथं 100 डिग्री सेल्सिअस होतं, इथं काय आता 25 डिग्री सेल्सिअस आहे. एन्थाल्पी ऑफ वेपोरायझेशन म्हणजेच द कंडेन्सेशन ऑकर, कंडेन्सेशन काय होणार तिथं ऑकर होईल. कंडेन्सेशन टू वेपर इज अकंपनीड विथ रिलीज ऑफ हीट, म्हणजे हीट काय होणार तिथं रिलीज होणार आहे, बरोबर आहे की नाही. म्हणजेच वेपोरायझेशन काय, इट इज द एन्थाल्पी चेंज अकंपनिंग द वेपोरायझेशन ऑफ 1 मोल ऑफ लिक्विड विदाउट चेंजिंग इट्स टेम्परेचर ॲट अ कॉन्स्टंट प्रेशर इज कॉल्ड ॲज एन्थाल्पी ऑफ वेपोरायझेशन, बरोबर आहे की नाही. एन्थाल्पी ऑफ काय होणार तिथं, वेपोरायझेशन होणार आहे. पुढचा जो टॉपिक आहे आता आपला, एन्थाल्पी ऑफ सब्लिमेशन, एन्थाल्पी ऑफ फॉर ॲटॉमिक चेंज किंवा मॉलिक्युलर चेंज म्हणतो ज्याला आपण. नंतर त्याच्यामध्येच पुन्हा 2 टाईप्स आहेत. पुन्हा एन्थाल्पी ऑफ सोल्युशन आहे, ही जे पुढचे जे टॉपिक आहे ते आपण नंतर बघूया. ते सगळं शिकवलं तर तुमच्या डोक्याच्या बाहेर जाईल, ते सगळं कन्फ्युजन होऊन जाईल. एन्थाल्पी ऑफ फ्युजन, नंतर फ्रीजिंग, नंतर वेपोरायझेशन काय, सब्लिमेशन काय, हे सगळं कन्फ्युजन होईल. त्याच्यामुळे आपण आता हे 2च घेऊ. नेक्स्ट टॉपिक, नेक्स्ट लेक्चरला आपण पुढचं जे आहे एन्थाल्पी ऑफ सब्लिमेशन. ॲक्च्युली सब्लिमेशन म्हणजे काय हे तुम्हाला गेलेलंच आहे, नवीन शब्द नाही आहे तुम्हाला. आता सब्लिमेशन नेक्स्ट टाईम मी तुम्हाला सांगेनच काय एन्थाल्पी ऑफ सब्लिमेशन काय आलं लक्षात. होता जे आत्तापर्यंत झाले ते महत्त्वाचे टॉपिक आहे. रिलेशनशिप बिटवीन डेल्टा एच डेल्टा यू, महत्त्व 2 मार्कासाठी क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. राईट द रिलेशनशिप बिटवीन द डेल्टा एच अँड डेल्टा यू.
नंतर ते जरी क्वेश्चन विचारला गेला नाही तरी एक्झाम्पल न्यूमेरिकल सॉल्व करण्यासाठी त्याचे जे फॉर्म्युले आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत. वर्क डन इन केमिकल रिॲक्शन ते पण त्याचे पण फॉर्म्युले लक्षात ठेवायचे, साईन लक्षात ठेवायचे. चलो ओके, थँक्यू.